नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, महेश मांजरेकर, मेधा मांजरेकर, भूषण प्रधान, अनुष्का दांडेकर आणि समीर धर्माधिकारी एवढी मोठमोठी नावे आणि अजूनही बरेच कलाकार, दिग्गज कलाकार या सिनेमाशी जोडले गेलेले आहेत. या सिनेमाचं नाव आहे जुनं फर्निचर. याचं टॅगलाईन आहे, आता या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा. म्हणजे मला या सिनेमाचं टीझर आठवत आहे, टीझरचं मी भरभरून कौतुक केलं होतं. टीझरमध्ये फक्त एक महेश मांजरेकर सरांचा वॉक होता आणि त्यात त्यांनी सगळं एक्सप्लेन केलं होतं की आम्ही आता जुने झालो, आम्हाला ए म्हाताऱ्या ए जुनं फर्निचर असं म्हणून आम्हाला एक पदवी दिली जाते. पण आता या सगळ्यांना मी कसं चुकीचं ठरवतो ते बघाच. आणि जी टॅगलाईन होती की या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा, सो मला असं एकंदरीत माझं इम्प्रेशन होतं टीझरपर्यंत की हा हे म्हातारं, हे म्हातारं म्हणजे मी महेश मांजरेकर सरांना नाही बोलत आहे, त्या व्यक्तिरेखेला बोलतोय, की हे जे आजोबा आहेत ते काहीतरी समाजात चाललेल्या अन्यायाविरुद्ध उभे राहून काहीतरी आवाज उठवणार आहेत आणि काहीतरी अंधेरी रात में असं काहीतरी ते करणार आहेत. पण जेव्हा हा ट्रेलर बघितला किंवा जेव्हा हा सिनेमा बघितला त्यानंतर असं कळतं की ते एक म्हण आहे ना, काय ते घरातली भांडणं रस्त्यावर आणू नका किंवा घरातली भांडणं चव्हाट्यावर, तसं काहीसं तशी काहीशी फिलिंग मला हा सिनेमा बघितल्यानंतर आली. अर्धा सिनेमा जो आहे तो आपल्याला ट्रेलरमधनं कळलेलाच आहे की एक म्हातारे आजी आजोबा असतात, त्यांचा मुलगा एक मोठ्या पोस्टवर असतो, त्यांचं त्याची जी बायको असते ती सुद्धा मोठ्या फॅमिलीशी बिलॉंग करते, तो स्वतःच्या आई वडिलांना पॉकेट मनी म्हणून पैसे देत असावा. आणि त्यानंतर एक वेळेला मेधा मांजरेकर जे आजारी पडतात, त्यानंतर काही कारणास्तव हा मुलगा जो आहे तो फोन उचलत नाही बाबांचा, कारण त्यांना पैशांची गरज असते त्यांच्या बायकोच्या ट्रीटमेंटसाठी. आणि त्यानंतर काय होतं, त्यानंतर तो कोर्ट ड्रामा होतो, असं एकंदरीत इम्प्रेशन जे आहे ते आपल्याला ट्रेलर बघून कळलंच होतं. बट अजून एक ट्विस्ट आहे, तो ट्विस्ट काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघायला हवा. एनिवेज, ही स्टोरी अशी आहे ना की मला असं तरी कोण खलनायक वाटलं नाही या स्टोरीमध्ये, की प्रत्येक जण त्या त्या सिच्युएशननुसार वागला. आता तुम्ही असं बोलू शकता की जो मुलगा आहे तो कदाचित पॉवरच्या नादात वाहून गेला, पण त्या योग्य वेळेला जेव्हा त्याची आई आजारी असताना त्यांनी फोन उचलला नाही, तो का उचलला नाही कारण तेव्हा तो सुद्धा एका सिच्युएशनमध्ये होता. आता सिच्युएशन काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघा. बट माझं असं आलं की याच्यात घरातलंच भांडण ना, तुम्ही घरातच केस केली आहेत ना, आणि मग ती केस ते जिंकतात का नाही जिंकत, त्याच्यानंतर अजून एक काहीतरी मोठं कांड होतो, तो कांड काय आहे ते, तो कांड सुद्धा घरातल्या घरातच आहे. सो याच्यात म्हाताऱ्याला अडवून दाखवा किंवा हे काय, म्हणजे असं एवढं काय ते भडाचडाके बोलायची काय गरज होती असं मला तरी काही असं याच्या मागचा हेतू कळला नाही. सिनेमाचे डायलॉग्स खूप चांगले आहेत, अभिनय तर मतलब मराठी कलाकारांना भावात तोडच नाही आहे. मतलब सिनेमा कितीही गणलेला किंवा फसलेला असला, म्हणजे हा सिनेमा गणलेला किंवा फसलेला नाही आहे, पण तरीसुद्धा मराठी कलाकार जे आहेत ते प्रामाणिकपणे आपापली कामं, भले तो एक सीन असेल किंवा 100 सीन असतील, आपापली कामं ते चोखपणे करतात, तसंच या सिनेमाच्या बाबतीत सुद्धा आहे. बट माझं तरी फ्रँकली मी ट्रेलर रिव्ह्यूमध्ये सुद्धा बोललो होतो की बाबा सगळं स्टोरी कळली, आता फक्त तो कोर्ट ड्रामा बघण्यासाठी थिएटरमध्ये का जायचं. आत्ता जर मी तुम्हाला सांगितलं नसतं की याच्यापुढे अजून दोन ट्विस्ट आहेत त्या ट्रेलरच्या व्यतिरिक्त, तर मला असं वाटत नाही की तुम्ही हा कोर्ट ड्रामा बघण्यासाठी इच्छुक सुद्धा असतात. बट ओव्हरऑल जर तुम्ही या कलाकारांवर प्रेम करत असाल आणि जर तुम्हाला एक चांगला अभिनयवाला सिनेमा बघायचा असेल तर हा सिनेमा तुमच्यासाठी चांगला पर्याय ठरू शकतो. पण असं काही फार अपेक्षा करू नका, आणि फार हा म्हातारा बाप रे याला थांबवणं किती कठीण आहे किंवा बुड्ढा होगा तेरा बाप, अमिताभ बच्चन यांचा तो सिनेमा आला होता, तो काही कौतुकास्पद सिनेमा नव्हता, पण काहीतरी असं होतं की तो म्हातारा स्वतःच्या वयाच्या विरोधात जाऊन तरुण लोकांशी भिडतोय. इकडे तसं काही नाही, इकडे घरातल्या घरात सगळं भांडी एकमेकांना आपटतात असं जगत चाललंय. सो तुमच्यावर आहे, मी काही स्वतः सांगणार नाही. तुम्हाला असा फॅमिली ड्रामा आवडत असेल, कदाचित तुमच्यापैकी बरेच जण असे सुद्धा असतील की आय थिंक की महेश सरांच्या किंवा मेधा मॅडमच्या त्या कॅरेक्टरशी कनेक्ट करतील, तर तुम्हाला हा सिनेमा नक्की आवडेल, याच्या काही शंका नाही आहे. बाकी आय थिंक मी तुमच्यावर सोडतो की तुम्ही हा सिनेमा बघावा की हा सिनेमा जुनवायची वाट बघावी आणि ओटीटीवर यायची, ओटीटीवर नवीन असताना आणि थिएटरमध्ये जुनवण्याची वाट बघावी. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.